ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण घावणे कसं बनवायचं ते बघतोय. यापूर्वीही आपण रेसिपी बघितली होती, पण ती झटपट होती. घरात जे तांदळाचं पीठ वापरतात त्याने ती बनवली होती. आज आपण तांदूळ भिजवून हे घावणे कसं बनवायचं ते बघतोय. तर सगळ्यात आधी 1 कप तांदूळ घ्यायचा बाउलमध्ये. इथे मी बासमती तुकडा घेतलाय, इंद्रायणी घेतला तरी चालेल, किंवा कुठलाही तुमचा ठेवणीतला तांदूळ असेल तोही चालेल, सुरती, कोलम, सोना मसुरी. आता यामध्ये पाणी घालायचं. इंद्रायणीने थोडेसे चिकट होतील घावणं, आणि हे 2 ते 3 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून झालं की यामध्ये पाणी घालायचं आणि रात्रभर किंवा कमीत कमी 8 तास तरी आपण हे तांदूळ भिजवून घेणार आहोत. आता इथे हे तांदूळ मी रात्रभर भिजवून घेतलेले आहेत, व्यवस्थित सोक झालेत. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे तांदूळ काढून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं आणि ब्लेंडर जारमध्ये चांगली एकदम स्मूथ आणि फाईन प्युरी आपण करून घेऊयाची. व्यवस्थित असं हे मिक्सरमध्ये फिरवून झालं की हे जे बॅटर आहे, हे बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. एकदम स्मूथ कन्सिस्टन्सी आली पाहिजे. यामध्ये पाणी घालायचं थोडंसं. मीठ चवीपुरतं. आणि आता हे मिक्स करूयात. आणि कन्सिस्टन्सी बघा तुम्ही, एकदम सैल असं करायचं आहे. दाटसर नाही झालं पाहिजे, हे परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे. चला तर मग घावणं बनवण्यासाठी इथे मी तवा गरम केलेला आहे. यामध्ये तेल घालूयात. तेल व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं तव्याला. आता हे जे पीठ आपण बनवलं हे एकदा पुन्हा स्टर करून घ्यायचं आणि तव्याच्या बाजूने सोडायला सुरुवात करायची. झाकून 1 मिनिटभर फक्त शिजवायचं. 1 मिनिट झाला की झाकण काढायचं आणि हे असंच शिजवून घ्यायचं. जाळी बघू शकता किती सुरेख आली आहे. आता हे पलटी करायचं. दुसऱ्या साईडने पण 1 मिनिटभर भाजून घ्यायचं. फोल्ड करायचं. घावण आपलं तयार आहे. पुन्हा सेम प्रोसेस रिपीट करायची. तेल वाईप आउट करून घ्यायचं. तव्याच्या साईडने बॅटर टाकायला सुरुवात करायची. जाळी बघा किती सुरेख येते. आता झाकण ठेवायचं आणि पुन्हा मिनिटभर वाफवायचं. 1 मिनिट झाला, झाकण काढायचं आणि भाजून घ्यायचं 2 ते 3 मिनिट. 2 मिनिट झाले की एजेस लूज करून घ्यायचे आणि हे दुसऱ्या बाजूने पण हलकंसं भाजून घ्यायचं. परफेक्ट. आता हे फोल्ड करायचं
सर्व करायचं. सगळे घावणं बनवून इथे तयार आहे. मला मागे स्टववर बनवायला लागले कारण इथे समहाऊ इलेक्ट्रिक शेगडीवर नीट होत नव्हते, चिकटर्स होते तव्याला. तर तुम्ही बघू शकाल मस्त असे मऊ लुसलुशीत झाली आहेत घावणं. जाळी पण छान आली आहे प्रत्येक घावणाला. कसे खायचे? खोबऱ्याची चटणी, सांबार याबरोबर जबरदस्त लागतं. सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना बेल आयकॉनही क्लिक करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.